नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत। धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राइब करा। आज सोमवार 25 सप्टेंबर सकाळचे उजनी धरण अपडेट। उजनीत दौंड येथून येणारी पाण्याची आवक वाढत असून काल रविवार 24 सप्टेंबर सायंकाळच्या तुलनेत आज सोमवार 25 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता उजनीत पाण्याची आवक 3143 क्युसेक्सने वाढली। सध्या दौंडचा विसर्ग 9318 क्युसेक्स एवढा झाला। त्यात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे। दौंडच्या विसर्गात वाढ होत असतानाच काल उजनीच्या बॅकवॉटर क्षेत्रात चांगला पाऊस झाला। भिगवण येथे 37 मिलीमीटर, पळसदेव 43 मिलीमीटर व उजनी धरणावर 12 मिलीमीटर पावसाची नोंद झाली। परिणामी उजनीच्या पाणीसाठ्यात वाढ होताना दिसते। उजनीत येणारी पाण्याची आवक ही उजनीतून सोलापूर शहरासाठी भीमा नदीत सुरू असणाऱ्या विसर्गापेक्षा जास्त असल्याने उजनीतील पाणीसाठ्यात मागील 12 तासात 0.16 टीएमसीने वाढ झाली। सकाळी 6च्या उजनी धरण अहवालानुसार उजनीची पाणी पातळी 492.610 मीटर, एकूण पाणीसाठा 2138.75 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 75.52 टीएमसी। त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 335.94 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 11.86 टीएमसी असून धरण टक्केवारी 22.14% झाली।